आपल्याला हवं तसं खाता येतं, भूक लागते सुद्धा आपल्याला, त्यामुळे न्यूट्रिशन वाईज काहीच प्रॉब्लेम येत नाही. हिमालयात गेल्यावर आपल्याला ती नंतर भूक कमी होत जाते. जसे घाटांमध्ये घाट आहेत त्याच्यावर जास्ती घाट कोकणामध्ये आहेत. अच्छा. पण ते कसं आहे, तुम्ही घोड्यात चढता आणि लगेच तू उतरायला मिळतं. तर तुम्ही जी मेहनत घेतली आहे ती तुम्हाला असं फुल अशी तुम्हाला आनंद मिळतो. दोन्ही एक्सपिरियन्सेस फार वेगळे आहेत, म्हणजे ते कम्पॅरेबल नाहीत. असं म्हणता येईल आपल्याला की हे पण तू 10 दिवस केलंस, हे पण 10 दिवस केलं, पण त्याचा पॅटर्न फारच वेगळा आहे. मी 4 महिने जरा जिमिंग केलं आणि तसं नाही, तुम्हाला एक ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम चांगला फिटनेस पाहिजे. आता तू मनाली लेह पण केलंस आणि कोकणात पण केलंस रायडिंग. सो तुला त्या दोनमध्ये काय डिफरन्स जाणवला? एक तर मी माझ्या सगळ्या सेल्फ सपोर्ट नव्हत्या. मी मुंबई गोवा जे केलं ते बाहेरच्याबरोबर केलं. त्या एक आमच्यावर ट्रक असायचा, त्यामुळे माझं मेन लगेच सगळं ट्रकमध्ये होतं. अच्छा. मी फक्त कॅमेरा आणि इसेन्शियल्स कॅरी करत होतो. सिमिलर फॉर मनालीला सेल्फ सपोर्ट केलं आहेत. महाबळेश्वरला गेलो आहे 2दा, लोणावळ्यावर गेलो आहे 2दाचं, आणि गणपतीपुळे बंद केलं. पण ते दोन्ही सांगतो की म्हणजे डिफरन्स बेसिकली ना तुला कोकणामध्ये फॉर एक्झाम्पल की हिमालयामध्ये हां. डिफरन्स तर फारच आहे. डिफिकल्टी दोन्हीमध्ये आहे, म्हणजे घाट चढायचे दोन्हीकडे आहेत. म्हणजे लोकांना वाटतं की कोकण म्हणजे फ्लॅट समुद्र, असं बिलकुल नाही आहे. कोकणात चांगले घाट आहेत अगदी. जसे घाटांमध्ये घाट आहेत त्याच्यावर जास्ती घाट कोकणामध्ये आहेत. अच्छा. पण ते कसं आहे, तुम्ही घोड्यात चढता आणि लगेच तू उतरायला मिळतं. म्हणजे तुम्ही जी मेहनत घेतली आहे ती तुम्हाला असं फुल अशी तुम्हाला आनंद मिळतो डिसेंड करण्याचा. आणि तुम्हाला हिमालयात असं होतं की तुम्ही इन्क्लाइन जो आहे तो थोडा कमी आहे. म्हणजे असं रिलेटिव्ह वाढेल की ती इझियर आहे. आपल्या कोकणातले घाट चांगले चढवाले आहेत, किंवा आपला बोरघाट म्हटलं तो पण चांगला चढवाला आहे. हिमालयात थोडे इन्क्लाइन्स कमी आहेत, पण आपण असतो ऑलरेडी कशी ते उंचावरती, म्हणजे 10,000 फूट नंतर वाढत जातं 12-14. त्यामुळे सगळ्या गोष्टी ते मॅटर करतात की ते ऑक्सिजन कमी होत जातो, त्यामुळे त्या इन्क्लाइनलाही तुम्हाला डिफिकल्टी वाढत जाते. दोन्ही एक्सपिरियन्सेस फार वेगळे आहेत, म्हणजे ते कम्पॅरेबल नाहीत. असं म्हणता येईल आपल्याला की हे पण तू 10 दिवस केलंस, हे पण 10 दिवस केलं, पण त्याचा पॅटर्न फारच वेगळा आहे. आणि सगळ्यांना सगळं आवडेल असं नाही. मला पर्सनली मुंबई गोवा जास्त आवडलं होतं. इथं क्लासिक रूट आहे, म्हणजे तो किती वेळा करावा तो कमी आहे. म्हणजे अच्छा, यू वुड लाईक टू डू इट अगेन? नॉट जस्ट वन्स, मल्टिपल टाइम्स करावं असं ठीक आहे, वाटतं. मग आपण करूया. हां, डेफिनेटली करायचं पाहिजे. मला पण घ्यायची आहे सायकल. सो आणि मनालीचं असं आहे की तो अमेझिंग एक्सपिरियन्स होता. म्हणजे तो ज्यांना असे अंगाला कष्ट द्यायला आवडतात, जमतात, त्यांनी नक्कीच करावं, म्हणजे डेफिनेटली करावं. आणि ज्यांना सवय नाही त्यांनी तो विचार पण करू नये. दुसऱ्यांचे फोटो बघून बसा. कारण त्यात थोडंसं म्हणजे सफरिंग आहे त्यामध्ये. हो, तुला लाईक प्रिपॅरेशन वाईज तुला काय वेगवेगळे प्रिपरेशन्स करावे लागले फॉर द मनाली लेह? आता मुंबई गोवा असं तुम्हाला प्रिपरेशन कमी असेल तरी खेचून नेता येतं, म्हणजे तुम्हाला, कारण ऑक्सिजनचा इश्यू काही नाही आहे. तुम्हाला जे करायचे ते घाट्स तुम्हाला काउंटर करायचे, ते मेन चॅलेंज आहे. आणि जो तुम्हाला ह्युमिडिटी किंवा तो गरम जे होते तिकडे तुम्हाला मल्टिपल गोष्टी आहेत. म्हणजे तुम्हाला ते एन्जॉय चांगला करायचं आहे ना, तर तुमचा फिटनेस भरपूर चांगला पाहिजे. म्हणजे नुसतं असं नाही की मी 4 महिने जरा जिमिंग केलं आणि तसं नाही. तुम्हाला एक ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम चांगला फिटनेस पाहिजे, सायकलिंग प्रॅक्टिस चांगली पाहिजे, आणि हिमालय एक्सपिरियन्स पाहिजे. कारण मी बघितलेत की जेव्हा आम्ही गेलो होतो तेव्हा काही लोक खूप चांगले सायकलिस्ट होते. म्हणजे तिथे लोकली असे ते रेग्युलरली 100 किलोमीटर राईड्स करतात वगैरे, पण ते हिमालयात पहिल्यांदा आले होते आणि त्यांनी स्ट्रगल केलं. काही लोकांनी क्विट केलं, म्हणजे 5व्या-6व्या दिवशी. कारण जेव्हा तुम्ही मग 14दा पुढे वरती जाता, तुला माहिती आहे हिमालयात ते ती वेगळी गोष्ट असते. म्हणजे ती अशीच आपल्याला पहिल्यांदा जाऊन होत नाही, कम्फर्टेबल होत नाही आपण. ते ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम तुमचे थोडेसे बिल्डअप होत जातो. तर सगळ्याच गोष्टी तुमच्या एकत्र येतात तेव्हा ते चांगलं होतं. जर त्यातली कुठली गोष्ट नसेल तुमची तर स्ट्रगल करणार, मल्टिपल गोष्ट नसतील तर तुम्हाला क्विट करावं लागणार, नाही तर होणारच नाही. ते होतं बरेच जणांचं. कारण मनालीच्या वेळेला आम्ही 87 लोक होतो. एक अराऊंड 14-15 लोकांनी क्विट करून घरी गेले, आणि सगळ्या दिवस पूर्ण फक्त 30-35 लोकांनी केलं. अच्छा. तर ते तशा लेवलचं टफ आहे. ते दिसायला खूपच सुंदर आहे. ते म्हणजे ते फोटोज बघितलं तर मग ते हेवन आहे बेसिकली आहे, पण जो फील आहे तो हेल्थसारखा मिळतो मला. तो म्हणजे काही लोक एन्जॉय करतील, जे लोक खूप फिट आहेत ते लोक एन्जॉय करतील, पण बाकी सगळ्यांना थोडे दिवस ते थोडे स्ट्रगल्स होतात.
कारण तुम्हाला ते ॲक्लेमटाईज होईपर्यंत एक वेळ लागतो. सुरुवाती तेच होऊन जातो, पण नंतर जोपर्यंत तुम्ही त्या स्टार्ट जेव्हा होते तुमचं म्हणजे हाय पासेस जेव्हा स्टार्ट होतात, तो रोहतांग पासला 13,000 फुटावरती किंवा 12च्या 15,000 फुटावरती, तो पहिल्यांदा पोचताना तुला चॅलेंजिंग वाटतं ते. त्यामुळे तो एक डिफरन्स बराच आहे यामध्ये. आणि तिकडे तुमची एनर्जी स्पेंड होत जाते. तुम्ही कोकणामध्ये फिरता, तुम्हाला आपल्याला हवं तसं खाता येतं, भूक लागते सुद्धा आपल्याला, त्यामुळे न्यूट्रिशन वाईज काहीच प्रॉब्लेम येत नाही. हिमालयात गेल्यावर आपल्याला ती नंतर भूक कमी होत जाते, आपलं डिहायड्रेशन होतं कारण तहान खूप लागत नाही, थंडी असते वगैरे, आणि मग तुमचा मसल लॉस होत जातो. आणि जसा मसल लॉस होतो तुम्हाला मग ते बॉडी तुमची अशी ड्रेन होते, तुम्हाला जाणवतं. म्हणजे तो 5व्या 6व्या दिवशी 10व्या दिवशी ते कळतं की आपला फिटनेस जो पहिल्या दिवशी होता आणि आत्ता आहे तो चेंज होत चालला आहे, ते जाणवतं अक्षरशः. तो एक मेजर डिफरन्स आहे. मग त्याच्यासाठी काही स्पेसिफिक तयारी करता येऊ शकते का, की इफ यू डू समथिंग प्लॅन ऑर प्रिपेअर इन अ पर्टिक्युलर फॅशन? तुमचा असा चांगला कमवलेला फिटनेस पाहिजे, की तुमचं लाईफस्टाईल चांगली पाहिजे. मग ते तुम्ही ठरवायला पाहिजे की मला 2 वर्षांनी करायचं आहे, तर मी आत्ताच थोडी लाईफस्टाईल सुधारतो, मी चांगली झोपायची की योगा करायचं, काय करायचं. मी हे केलं नव्हतं, पण मी सांगू शकतो आता करावं, कारण मी ऑन सम डे स्ट्रगल केलं. मी सगळे डेज कंप्लीट केले, मी एका दिवशी क्विट नाही केलं, पण मी काही दिवस स्ट्रगल केलं. मग ते तुम्हाला विल पॉवरवरती तुम्हाला मेंटली पुश करून करावं लागतं. म्हणजे ते अशी वेळ असते की तुम्हाला क्विट करणं खूप इझी आहे, की नको वाटतं की आपण का करतोय, म्हणजे का आलोय, पण मग तुम्हाला ते पुश करून कम्प्लीट करता येतं. पण तुम्हाला जर फुल्ली एन्जॉय करायचं आहे तर बेटर आहे की तुम्ही फिटनेस खूप चांगला करा. सायकलिंग चांगली प्रॅक्टिस पाहिजे की तुम्हाला, मग कारण तिथे असं तुम्ही तिथल्या दिवसातला 50 किलोमीटर म्हणजे इथले आपले 200 किलोमीटर होते, अशा लेवलचा डिफरन्स येतो. कारण त्या टेरेनमध्ये त्या अल्टिट्यूडचा तुम्हाला खूप फरक पडतो. बरोबर. तर फॉर एक्झाम्पल, तर माझा पहिला दिवस जो होता तेव्हा आम्ही मनालीपासून मडी म्हणून गाव आहे, म्हणजे ते रोहतांग पासवर अलीकडे येतं. तर ते एका दिवसामध्ये आमचं 52 किलोमीटर्सचा डिस्टन्स होता. म्हणजे तो असं फार वाटत नाही. मुंबईमध्ये 52 किलोमीटर्स 2-3 तासामध्ये होऊन जातात, पण तिकडे तो कम्प्लीट इन्क्लाइन होता. म्हणजे 2-4 मीटरही तुम्हाला डिसेंट नव्हता, फक्त चढायचे. आणि त्या दिवशी माझे ना क्लोज टू 4,000 कॅलरीज स्पेंड झाले होते. म्हणजे जस्ट मी ते ॲक्टिव्हिटीमधले नव्हतं. म्हणजे दिवसात रेस्टिंग कॅलरीज ते वेगळे असतील. म्हणजे तो आपल्याला मी काही इमॅजिन की किती म्हणजे असं इंटेन्सिव्ह ॲक्टिव्हिटी होती. तर तसं होत जातं हिमालयातमध्ये तुम्हाला. मध्येच तुम्हाला चांगली प्रॅक्टिस पाहिजे सायकलिंगची, फिटनेस चांगला पाहिजे, आणि अशा गोष्टीमुळे तुम्हाला मनाली लेह करायचं तर बेटर आहे की हिमालयात 2-4 गोष्टी आधी केलेल्या असल्या पाहिजे. थोडा प्रायर एक्सपिरियन्स, म्हणजे थोडं प्रायर एक्सपोजर टू दॅट प्लेस. 14,000 फुटावर 15,000 फुटावर कसं वाटतं थोडं माहिती असावं. बरोबर. तर मग ते गोष्टी करण्यात जाते. तर उगाच उठून जा करायला तर काय अर्थ नाही. अच्छा. म्हणजे नुसतं आपण बॉडीला सफर करायला म्हणालो. मग तुझे अजून काही प्लॅन्स आहेत हिमालयाजमध्ये सायकलिंगसाठी? हिमालयाज मला नॉर्थ ईस्टमध्ये जायचं आहे. नॉर्थ ईस्टला सायकलिंगसाठी? हां, खूप छान आहे तिथे. म्हणजे तो असाही एरिया आपण फार एक्सप्लोअर करत नाही जनरली, पण तिथे सायकलिंगचे पण थोडे होत एक्सपिरियन्सेस, फार असे मेनस्ट्रीम नाही आहेत, कारण लोकांना सगळ्यांना माहिती आहे मनाली लेह करतात ते. त्यात मला उमलिंगला पण जायचं आहे. उमलिंगला हायेस्ट मोटरेबल रोड आहे. पूर्वी खातूनला होता, आता उमलिंगला आहे, पण तो पण एकदम हार्श टेरेन आहे. कारण जे आता मनालीपासून स्टार्ट करतं कसं ते कसं तुम्हाला फॉरेस्टेड एरिया सगळं आहे, पण लडाख ड्राय डेझर्ट आहे. तर उमलिंगला एक्सपिडिशन लडाखमध्ये स्टार्ट होतो, लेहला स्टार्ट होतो, आणि सगळं ड्राय डेझर्ट आहे ते दिसायला फोटो छान वाटतं खूप, पण ते तिकडे असता तिथे रॉकी रोड्स आहेत बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी मोरेन पण आहेत. ते ठिकाणी चालायला तुम्हाला थोडं टफ वाटतं, आणि मग ते 8-8 दिवस तेच करायचं थोडंसं मग ते आहेच, पण ते करायचं कधी. अच्छा. आणि मग इथे सह्याद्रीत वगैरे कुठे? सह्याद्रीत आपल्या राईड्स होत असतात तेव्हा चालतात. मग त्याच्या तुझ्यामध्ये लाईक प्रॉमिनंट काही रूट्स सायकलिंगसाठी जे खूप चांगले आहेत, जे करावेत लोकांनी, एनिथिंग दॅट यू वुड रेकमेंड पीपल? मुंबई गोवा तर क्लासिक रूट आहे. अच्छा. तो कसाही केला तरी म्हणजे तुम्ही एसटीने गेला तरी तुम्हाला छान वाटतो रूट. तो सायकलिंगसाठी म्हणतो, तो सायकलिंगमध्ये छान वाटतोच तो. म्हणजे अच्छा, तो डेफिनेटली करावा असा रूट आहे. आणि मला पर्सनली अष्टविनायक करायचं सायकलवरती, पण मला तो असं कोणी ती आयडिया बाईन केली नाही अजून, कारण बरेचसे रूट त्यातल्या रस्ते आहेत तसे ड्राय आहेत. म्हणजे ते असं फॉरेस्ट कव्हर नाही आहे किंवा असं काही रोड्स ओपन खूप आहेत.
मग ती त्याची रेकी करावी लागेल कसं करता येईल वगैरे. इच्छा माझी आहे की ते अष्टविनायक करा सायकलवरती. एक छान आयडिया वाटते अशी करण्यासाठी. टू कन्क्लूड द टॉपिक, आजचा एपिसोड आपण इथे कन्क्लूड करूया. सो एनी प्रो टिप्स दॅट यू वुड लाईक टू गिव्ह अपार्ट फ्रॉम, आतापर्यंत तू डेफिनेटली खूप इन्साइट्स दिले आहेस, खूप काही सांगितलंस जे खूप युजफुल आहे, एस्पेशली अबाउट द टेक्निकल्स ऑफ द सायकल्स. तर त्या व्यतिरिक्त अजून एनी प्रो टिप्स दॅट आता तुला सांगावंसं वाटेल? मी जी गोष्ट मला येत नाही सांगेन की मला सायकलिंग रिपेअर्स मधलं फार येत नाही. बेसिक गोष्टी येतात, पण कोणाला जर त्यात टुरिंग करायचं आहे तर आय वुड सजेस्ट की चांगलं शिकून घ्यावं. मग छोटी गोष्टी करता येईल. चेन तुटली तर काय करायचं, किंवा डिझेलला काही इश्यूज आहेत तर त्याचं काय करायचं, या गोष्टी शिकून घेतल्या जास्ती बेटर आहे. अच्छा, म्हणजे ते थोडी सिक्युरिटी राहते, म्हणजे आपल्याला की गोष्टी करता येतात. कारण मला होतं, मला कुठल्या रिमोटचं कुठली प्लॅन करायचं तर मला माहिती की मला ह्या गोष्टी येत नाहीत. मग मला बघावं लागणार की माझ्याबरोबर कोणते एक्सपर्ट पाहिजेत अजून. जर गोष्टी मला सगळ्या येत असतील तर मी करू शकतो. तर त्या गोष्टी म्हणेन की शिकून घ्यावं जितकं करता येईल थोडं. नंतर पॅकिंग लाईट ठेवावं कधी पण. जितकं कमी सामान तितकं बेटर असतं. मी स्वतः नाही पाहिलं ते, पण अगदी मी सजेस्ट करेन शिफ्ट होतोयस पण तिकडे थोडा होते. पण हे माझं असतं की मला थोडे स्वच्छ कपडे आवडतात. म्हणजे तर काही लोक एकच चेंज ऑफ क्लोथ्स वापरतील, काही लोक एकच पेअरसुद्धा वापरतील. म्हणजे लोक अशी आहेत की आठवड्याभर ट्रिप करायचे तर सायकलिंग शॉर्ट्स आणि जर्सीचं पण एकच पेअर वापरतील की तोच पेअर धुतला जाते आणि ओला असेल ते पण घातला ओके जमतं. मग त्यासाठी काय एक्झॅक्ट रूल्स नाही की असंच केलं पाहिजे. मी प्रेफर करेन मला 2 पेअर्स मिनिमम पाहिजे, पण ते सब्जेक्टिव्ह आहे. माझी तयारी आहे, मी थोडं वजन जास्ती कॅरी करेन, किंवा मला कॅमेरा कॅरी करायचा असतो. जितकं तुम्ही वजन कमी कराल तुम्ही राईड जास्त एन्जॉय करणार. तुमचा फोकस राईडवरती आहे तर ठीक आहे. पण अगेन अशी लोक जी ड्रोनसुद्धा कॅरी करतात, म्हणजे लोक DSLR कॅरी करतील, ड्रोन कॅरी करतील, सगळं शूट करतील, असे लोक पण आहेत. तुम्हाला ठरवायचं की तुम्हाला कशा फोकस करायचं. तुम्हाला ते डॉक्युमेंट करायचं चांगलं की तुम्हाला मध्ये राईड एन्जॉय करायचे. ओके, प्रत्येकाचा पर्स्पेक्टिव्ह वेगळा असतो. ग्रेट. सो थँक्यू सो मच. आज आय थिंक आपण पहिल्यांदा बसून असे गप्पा मारतोय सायकलिंगवरती. सायकलिंगवरती. वाट बघतोय तू कधी सायकलिंगला येशील. करायचं आहे मला. सायकल घेण्यापासून माझी तयारी चालू व्हायची आहे. नाही, तू ठरवशील की मला हे करायचं तू घेशील मग. नाही, ठरवलं तर आहे, पण ॲक्च्युली थोडे प्रॉब्लेम्स येतात काय ना काहीतरी. सो घ्यायची सायकल, घेतली की सांगतो. ते झालं. आणि मुंबई गोवा मला पण करायचं आहे. जसं तू बोललास की यू वुड लाईक टू डू इट अगेन अँड अगेन. सो डेफिनेटली आपण प्लॅन करूया परत, आपण जाऊया एकत्र परत. सो थँक्यू. आज खूप मजा आली. परत भेटूच आपण, गप्पा मारूच. तसं तर आपण बोलतच असतो, बट आय वुड लाईक अगेन इफ यू कॅन कम बॅक ऑन द पॉडकास्ट with some new topics, some new interesting things to discuss. So see you again. Yes, definitely.